बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यान मरी एक बरी कबर हाडली. आणि पवित्र आत्म्याचे गरपेसले न मान मरिये तू पेन भरले. सोम्य तुझे सुबह असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाच्या प्रियांकातील अधिकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळा आपले सोम्याचे साकन तुझ्या स्वतःपर्यंत न मान मरिये तू पेन भरले. सोम्य तुझे सुबह असा स्त्रियां भितर तू तुझ्या कुशीचे भगवंती मरिये देवाच्या प्रियांकातील अधिकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळा आणि देवाचं पूत मनीस न मान मरिये पेन भरले. समुद्र सुबह स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाच्या प्रियांकातील अधिकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळा भगवान देवाचे माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्यात आम्ही माग्या ये सोम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतांना शिकवून घेतलेले आम्ही जणांसाठी त्याच्या कष्ट आणि कृपावर जीवनपणाच्या आनंदात आम्ही पाऊशे तुझी कृपा आमच्या आम्ही त्याच ख्रिस्ता आमच्या सोम्या मरी फता महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या स्वतःने सदा सर्वता महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या स्वतःने सदा सर्वता महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या स्वतःने सदा सर्वता आमेन. देवा गेल्या बडव्या मुझ्या सर्गेंच्या दयेन मका दिलाय किताबेन मुझे मोत उजडाय मका राख संभाळ आणि सलाई आमेन. ससना सुविश्य उदितांका येसू आणि निरंतर प्रकाश पंखोनी समाधानी विषय घेऊन येत आमेन. श्रेष्ठ बडव्या साम गेले आमच्या सुसाद आमका संभाळ देवसराच्या फटाफणाचे आणि पासांचे आडियम आमका आधार समुदेव तांका फरमावून दिवो परतर मागता आणि तू ये सर्गावेल्या फौजींच्या कुवारा आत्मे बडो संसार विसरलाय सैताना आणि त्याच्या कटात्म्या देवाच्या पदवीत एम कडांग लोटो कला आमेन. सत्मंता देवा सर्पता गाने तुमच्या रचनाला येशू ख्रिस्ता त्याचे क्लास पुता आमच्या सुम्या जो पवित्र तावी गर्भी अहंकार मध्ये येता पांच प्लता कातने कसले तका कुर्सा जोडलो लांत कानिके अमल्यामध्ये देवलो जय सामल्या जीवन जलो सरगार सडलो सर पदुदार देव बचाव जाबसला तैंता जीवानी मल्यांची करून घेतलो मानता पवित्र कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचे पातकांचे बक्षणे जीवन आणि ससनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज समकाय तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचं दिसपर्तो समकालीन आमचे सुकलेल्या आमचे तसे आमची पत्का बघ न मान मरिये तुमकुर फेन भरले सौम्य तुझे सवयाचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे महिमा करत आणि आमच्या मरणाच्या वेळा न मान मरिये तुमकुर फेन भरले सौम्य तुझे सवयाचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. ते मरिये देवाच्या करत आणि आमच्या मरणाच्या वेळा न मान मरिये तुमकुर फेन भरले सौम्य तुझे सवयाचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या स्वतःने सदा सर्वता आमेन. इकडे बोर आमच्या दोळ्या आम्ही तंपिया दोन्ही हात आमच्या काळजाचे दोऱ्या या
बुधवाराच्या दिसा या सकाळच्या वेळार त्या सोम्याक आम्ही हसूंक जाय, त्या सोम्याचे आम्ही आराधन करूंक जाय. या बुधवाराच्या दिसा जी कितली कृपा आमकां गरज आसा, जी कितली सखत आयच्या दिसा गरज आसा, ती सगळी त्या सोम्यात मेळतात. त्या सोम्यात मेळतात. तो जावन आसा जिविताची जर ताचे थावन जर वळता, ताचे थावन जर वळता, आज ह्यो बुधवाराचो दीस त्या सोम्याच्या हातान भेटोवन दिवया. या बुधवाराच्या दिसा आज ताका सांगया, आज सोम्या तू म्हजो उजवो हात धर. आज तू म्हाका वाट दाखय, वाट दाखय. आज म्हजी हर एक मेठा तू थीर कर सोम्या. हांवें दवरची मेठा सारक्या जाग्यार दवरूंक म्हाका कृपा लाभय. सारक्या जाग्यार हांवें म्हजी मेठां काडूंक, कित्याक नाजाल्यार हांव निसरोन पडोंक आसा. म्हाका निसरोन पडोंक दिनाका सोम्या जेजू. म्हाका आयच्या दिसा सोम्या हांव खंय चलतानाय म्हजो हात धरून म्हाका तू चलय. म्हजो हात धरून म्हाका चलय. कित्याक तुवें म्हजो हात धरल्यार हांव पडचो ना सोम्या. हांव पडचो ना सोम्या. Psalm 119:133 तुवें बसायलाय त्या प्रमाणे म्हजी पावलां सांबाळ. तुवें बसायलाय त्या प्रमाणे म्हजी पावलां सांबाळ. वायट या बुधवाराच्या दिसा म्हजेर जैत वरनासा. वायट या बुधवाराच्या दिसा म्हजेर जैत वरनासा. सैतानान म्हज्या जिवितांत मांडल्ले पासांत हांवें पडनासतना हांवें जैताच्या वाटेन चलोवंक म्हाका कृपा लाभय. कृपा लाभय. Psalm 119:114 तू म्हजो आसरो आनी म्हजी ढाल. आयच्या दिसा हांव तुज्या उतरांचेर भरवसो दवरता. आयच्या दिसा हांव तुज्या उतरांचेर पातयेता. तुज्या त्या जीव दिवच्या उतरांचेर हांव पातयेता. सोम्या आयच्या दिसा तू म्हाका सांभाळ न्हू. आयच्या दिसा तू म्हाका सोलोन व्हर. तू म्हाका सोलोन व्हर. तू म्हाका सोलोन व्हर. आज खंयचें काम करूंक येता, कोणाक मेळोंक येता, आज खंयचें प्रोजेक्ट हातीक घेवंक येता. सोम्या सगळ्याचेर तुजो आशिर्वाद घाल. सगळ्याचेर तुजी आशिर्वाद घाल. आमचो मायकान म्यूट करया. परत आमचे दोळे आमी धांपया.
सांगा त्यामुळं थोडं वेळ स्तुती करूया. हालेलुया, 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 Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया. hallelujah. घट्ट त्याला स्तुती करूया. Hallelujah, hallelujah, जेजू hallelujah, आमच्या मध्ये hallelujah. असा. Santo ka Jesu, glad ka Jesu, त्या जेजू Jesus ka Jesu. कुटुंब करूया. Imat ka आमच्या Jesu, मध्ये असा Adan, जेजू Worthy God. प्रदान करूया. आयात Hallelujah, गोळ्या गेल्या परिसरात जेजू तुका स्पर्श लेफ्ट hallelujah, पायाच्या hallelujah. गांठीने गोळ्या आयल्या परिसरात जेजू तुका Hallelujah, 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 हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah. हालेलुया, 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 Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah. हालेलुया, हालेलुया, Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, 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 hallelujah. हालेलुया, Jesus, हालेलुया. Jesus, दैविक Jesus, शब्द Jesus, सामने Jesus. सल्ल्या मुझा जेसु God, आउं तुका Jesus, God, आराधन Jesus, करता, God, आउं तुका महिमा God, दिता, God, Jesus, आउं तुका स्तुति, स्तुति स्तुति, करता, महिमा, आउं Jesus, तुका राम, महिमा दिता Jesus, सुम्या. मंडित, हालेलुया, Jesus, हालेलुया, हालेलुया, निमित्तान, हालेलुया. Jesus, चारात, Jesus, सुम्या तुझे hallelujah, बहु पवित्र hallelujah, अमल रगत hallelujah, hallelujah. विश्वासान या घडी आमचेर मागून घेता. या सगळ्या मागण्या सलान Hallelujah, तुझे बहु hallelujah, पवित्र अमल रगत वळण येऊन दे. या मागण्या सलांच्या हर एकल्यांचे तुझे hallelujah, मान तुझी hallelujah, कृपा hallelujah, वळण येऊन दे. hallelujah, जे अमल रगत हर hallelujah, एकल्यान कव्हर hallelujah, करून दे. hallelujah, हर एकल्यान hallelujah, कव्हर करून hallelujah. दे. आज Hallelujah, आमच्या hallelujah, जीवित hallelujah, hallelujah, तनन गल्लीत hallelujah, हर एक बंदपासून तुझ्या नवान तुटून पडू देत. हर एकल्याच्या Hallelujah, जीवितात hallelujah, आशीर्वाद hallelujah, अनुभव जाऊन देत. hallelujah, कोण आज hallelujah. पिढ्यान Jesus, पडून Jesus, अंतुळणार Jesus, असतात. Jesus, कोण Jesus, आज Jesus, पिढ्यान Jesus, पडून Jesus, आज Jesus. हॉस्पिटलात ऍडमिट झाल्यान Jesus, glad ka आज Jesus, उभे स्तुति, तुका या Jesus, विंगड महिमा, जगात तुका Jesus, त्यांच्या वरदान, तुका त्यांच्यापासून Jesus, मागून असत. वंदिता, तुका देवा Jesus, त्यांची धन्यवाद, तुका काकुळ Jesus. कर, काकुळ कर देवा, Sana काकुळ kadiwa कर देवा. sana kadiwa हालेलुया, hallelujah हालेलुया, हालेलुया, hallelujah हालेलुया, hallelujah हालेलुया, hallelujah हालेलुया, hallelujah हालेलुया, हालेलुया, हालेलुया. hallelujah यार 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 hallelujah यार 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 hallelujah यार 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 hallelujah यार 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 hallelujah यार hallelujah विश्वासन hallelujah विश्वासन स्तुती करूया, hallelujah विश्वासन स्तुती करूया. जेजूक साध्य असा, hallelujah जेजूक hallelujah साध्य असा, Jesus जेजूक Jesus साध्य Jesus असा, Jesus जेजूक Jesus साध्य असा. Jesus हालेलुया, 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 Jesus हालेलुया, हालेलुया, Jesus हालेलुया, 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 Jesus हालेलुया, Jesus हालेलुया, हालेलुया, Jesus हालेलुया. God का Jesus God का Jesu, Jesus Jesu, God Jesu, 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 महिमा Jesu, तुका Jesu, Jesu Jesu, वरदान Jesu. तुका Jesu वंदिता Hallelujah, तुका Jesu hallelujah, वरदिता hallelujah, hallelujah, hallelujah hallelujah hallelujah. Jesu, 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 Jesu. Hallelujah, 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 hallelujah hallelujah, hallelujah. hallelujah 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 Jesu, hallelujah Jesu, Jesu, hallelujah Jesu, Jesu, hallelujah Jesu, hallelujah Jesu, Jesu, hallelujah Jesu, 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 Jesu. Jesus Jesus Shira la Jesus bara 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 Jesus bara bara Jesus bara. Jesus Hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, Jesus hallelujah, hallelujah. Jesus Hallelujah, hallelujah, Jesus hallelujah, hallelujah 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 Jesus, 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 hallelujah Jesus, Jesus, hallelujah Jesus, hallelujah Jesus, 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 Santo ka Jesus, Jesu Jesus, glad Jesus, ka Jesus, Jesu Jesus, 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 महिमा Jesus. तुका Jesu वरदान Hallelujah, तुका Jesu hallelujah, वरदिता तुका hallelujah, Jesu hallelujah, सनत का hallelujah. hallelujah Jesus, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, hallelujah. hallelujah Jesus, Jesus, hallelujah Sudhita ka hallelujah Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise Jesus, the Lord, mighty Jesus, God. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus. Arkanges, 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 Arkant Kasumia, Arkant Kasumia, Maimat Kasumia, Mat Kasumia. Sasnacha Bapa, हांव तुका भेटयता ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्याने सटून त्यांच्या राहिलेल्या सुम्यानं क्रिस्तूची सगळं घरासाठी Udane rajata tamire आणि देवपण आमच्या आणि पथकांच्या सगळ्या संसाराच्या सगळ्या पात्रात संसाराच्या पत्त्यांच्या पत्कांच्या परिपणापासत या पहिल्या खणात विशेष समर्पण दिन माग्या या घडये आमचे सगळ्यांचे जीवन समर्पण दिन माग्या या बुधवाराच्या दिवसा या बुधवाराच्या दिवसाक जाय जल्ली आशीर्वाद आमच्या जीवितात आमच्या कुटुंबात आमच्या कामाच्या सुवातेर आम्ही पैन करताना ती आशीर्वाद आम्ही अनुभव करच्या पासून माग्या सांगा त्यामुळे उत्तर
3 पटीन घट्ट तळ्यान क्लेम करूया. साम 29:11 Psalm सर्वेस 29, पर आपल्या सर्वेस पर आपल्या परजेस परजेस परदेशी जेसू आपल्या परजेस सर्वेस पर तेसो आपल्या आशीर्वाद परजेस घालतलो. आशीर्वाद. 29:11 Psalm सर्वेस 29:11 आपल्या सर्वेस दितलो. आपल्या सर्वेस पर परदेश आपल्या करीतलो परजेचेर सरस शांदेसो पर आपल्या आशीर्वाद परदेश घालतलो. शांतीचो आशीर्वाद शांतीचो घालतलो. आशीर्वाद 29:11 घालतलो. सर्वेस आपल्या परजेस सर्वेस पर दितलो. सर्वेस पर आपल्या परदेश करीतलो परजेचेर सरस पर शांतीचो आपल्या परदेश आशीर्वाद शांतीचो घालतलो. आशीर्वाद आशीर्वाद घालतलो. घालतलो. सगळे दादले संघात मिळून म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या जिसच्या कठीण अपशामरीफात कष्टांच्या अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण ज्या कष्टांच्या कठीण अपशामरीफात कष्टांच्या अपशामरीफात आमची सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या जिसच्या कठीण कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जिसच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जिसच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जिसच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जिसच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जिसच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जिसच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण जिसच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरीफात अपशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. ससनाच्या बापा हांव तुका कृष्णाच्या बापा भेटयता हांव तुका भेटयता भेटयता ती तुझ्या मोगाच्या ती पंचाची मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि आमच्या सुम्या आणि सुम्या आणि सर्वंतराज सुरंदरा क्रिस्त जेजू ख्रिस्ताची कूड ख्रिस्ताची आणि आणि रगत रगत आत्मो आणि देवपण आमच्या आमच्या पथकांच्या आणि पथकांच्या आणि सगळ्या आमच्या सगळ्या आणि संसाराच्या संसाराच्या सगळ्या पथकांच्या संसाराच्या अपरिपणापासून पथकांच्या परिपणापासून या परिपणापासून दुसऱ्या कणात वो मगाळ बापा तुझ्या हातान भेटत देता बापा विशेष हरी एका कोर्टाचे केस जगाचे समस्या तुझ्या समर्पित बापा बापा कितले जण कितल्या तेंपा जाऊन कष्ट नसत बापा बापा तांचे जाग्याचे काम अर्ध्यार उरला कन्स्ट्रक्शनाचे काम अर्ध्यार उरला बापा वांटे जाऊंक जाते ना वांटे करून स्टे गेला बापा त्या हरी एकल्यांक तुझ्या हातान भेटवून दिता बापा बापा तू तांचे मध्ये तू ये बापा तुझं पवित्र तांकां बर जे कोणे त्या जाग्याचेर केस केल्या ज्या कोणे त्या जाग्याचेर स्टे केला तांचे मन परिवर्तन कर एजेकिएल 36:27 हांव म्हजो आत्मा तुमचे भितर घालतलो तुम्ही म्हजे कायदे फॉर्माने सदस्य करतलो म्हज्या आज्ञा तुम्ही पालिश करतलो बापा विशेष तरेन तुझ्या हातान समर्पण दिवन मागता बापा आज कोणे एम्प्लॉयरान केस गेल्या रिलीज दितात नात फायनल सेटलमेंट दितात नात नाव पाड करते असत टॉर्चर करते असत बापा मस्त कष्ट असतात या हरी एकल्यांक तुझ्या हातान भेटून देते बापा बापा या कष्टांच्या भावनांची तू काकूळ कर साम 94:14 सर्वेस्पर आपल्या प्रोजेक्ट सणसोना आपल्या दाई जर तो केदीस सणसोना तुझे उत्तर विश्वासी उत्तर पातेण्याचे भरवशाचे उत्तर ते तू विश्वासी देव तुझे उत्तर सांगता बापा तुझे उत्तर सांगता तुझे पाते येऊन असल्यांक तू निराश करणार बापा एक भुरगोताचे ताजेर केस पडले बापा आज तो कामाक वचन असताना बापा कन्फ्युजन आसा बापा या सगळ्या त्या भुरग्याक तू स्पर्श कर बापा सगळे केस तुझ्या नावान क्लिअर जाऊ दे बापा तुझ्या पुता जेसूच्या अमोलेक रक्तान ताचे जिवीत आवयच्या गर्भांतान येदमर्षाचे कम्प्लिटली निथळ जाऊन दे बापा सगळे जे कितें ताचे वयर केस असले बापा तुझ्या हातान समर्पित मागता तुझे लागी आयिल्ल्या तुझ्या भुरग्यांक पश्चातापी काळजान तुझे लागी आयिल्ल्या भुरग्यांक तू खंडीत साडीनाय बापा त्या भुरग्यांची काकूळ कर एक भुरगो सैला तसं बापा आवय बापाय रडून असत बापा त्या भुरग्याची तू काकूळ कर विशेष तरान कितल्या जणांचे असले केसीस चलून असत लिगल इश्यूज चलून असत बापा त्या हर एकल्यांक तुझ्या हातात समर्पण दिवन मागता जेजूच्या पवित्र नावान आमेन आमेन आमेन
आयझाया 54:17 तुझे विरोध तुझे वापरून केले विरोध तेचे सुफळ जाऊन सत्य तुका गुन्यांवकार गुन्हेगार करता करता ते ती हर एक जी फकिरी फकीरी म्हणून रुजू करतले आयझाया तुझ्या 54:17 तुझे विरोध वापरून विरोध केले केले कंचे ते सुफळ जाऊन तुका गुन्यांवकार गुन्हेगार करता करता ते ते हर हर एक एक जी फकीरी फकीरी म्हणून म्हणून रुजू करतले आयझाया आयझाया 54:20 तुझे विरोध वापरून केले केले कंचे सुफळ सुफळ जाऊन ता गुन्हेगार करता ते हर एक जी करते फकीरी हर एक जी म्हणून रुजू फकीरी म्हणतो करतले रुजू करतले सगळ्यो स्त्रियो सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर कवळत बापा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकुळत बापा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर कर बापा बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळत संसाराची कर काकुळत बापा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळत काकुळत कर कर बापा बाप्पा जेजूच्या कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळत कर काकुळत बापा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची काकुळत कर काकुळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकुळत संसाराची कर काकुळत बापा कर बाप्पा कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळत कर काकुळत बापा कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीफात आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बापा संसाराची काकुळत कर बाप्पा सासनाच्या बापा हांव शासनाच्या तुका बाप्पा भेटयता तुका भेटयता ती ती मगाच्या मगाच्या ती मगाच्या तुमच्या सुम्या आणि पुताच्या तुम्ही आणि समुद्राचे समुद्राचे खूप आणि रगत आत्मा आणि आणि देव रगत आमच्या पत्नीच्या पत्तांच्या आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या पत्तांच्या पत्तांच्या परिपूर्ण परिपूर्ण पसत बहु मगळा सगळ्यांच्या बाप्पा या तिसऱ्या खंडात भेटवून देतं बाप्पा विशेष तरान हरिय कापिडे असतात बाप्पा हरिय कापिडे असतात समर्पिता टीबी ब्लड प्रेशर कॅन्सर डायबिटीस विंगड पडे कष्ट नसर पीसीओडी समस्या पाठीच्या कणांची दुःख गांठीचे दुःख थायरॉइड झाला फायब्रॉइड्स असतात जो कोणाक ट्यूमर झाला बाप्पा भियान सर कितले जणांक बायोप्सी रिपोर्टाक वेट करना सर बाप्पा डॉक्टरान बेस्टावन दवरला बाप्पा कितलेच ना बाप्पा डायलिसिस करचे म्हणा बाप्पा ते भियान असत बाप्पा तांकां तुझ्या समर्पिता बाप्पा तांकां तू स्पर्श कर बाप्पा हात लाय तांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल येवचे पासून मागता बाप्पा कितले भुरगे सीक पडते असतात त्यातला सीक पडते असतात एक भुरगो स्टमक अपसेट जाते असा सुमार 2 वर्ष वयर झाली बाप्पा त्या भुरग्याक तुझ्या हातान समर्पित बाप्पा तांच्या जिवितान जे कितें अडकळे असा जे कितें ताका कारण असा ते सगळे तुझ्या पुता जेसूच्या अमल रक्तान काढून बाप्पा बारूक 4:21 मुझे भुरग्यानं धैर्य घ्या देवा कुला मरा आणि तो तुका जबरदस्त दुश्मनाच्या हातान सोडयतलो आज सदला तदला सतायता त्या पिडेतान सुटका लाभय बाप्पा सुटका लाभय एक बहीण बाप्पा त्यांच्या घरा मुकल्या दिवसांनी फंक्शन जावचे असं बाप्पा त्या घरा बाप्पा विशेष त्या बहिणीचो घाई गुण सतेत ना बाप्पा तुझो हा पड बाप्पा स्पर्श कर बाप्पा तुझ्या पुत्र जेसूचे अमोल रगत त्या घायांचे शिवराय बाप्पा सगळं इन्फेक्शन काढून बाप्पा जेसूच्या नावान मागता बाप्पा एकलो भाव बाप्पा पार्किन्सन पेडन कष्ट बाप्पा कितें करता कळीत ना आज कुटुंबाची भ्यान असतात बाप्पा तांकां तुझ्या हातान समर्पित बाप्पा त्या भावाला तू स्पर्श कर कितल्या डिमेन्शिया पेशंट्स असतात तुझ्या हातान समर्पित बाप्पा तांकां तू स्पर्श कर जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता आमेन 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 Psalm 142:7
बंदखणींतलो Psalm म्हाका भायर 142, काड. हांव बंदखणींतलो तुज्या म्हाका भायर नांवाची काड आनी हांव स्तुती तुज्या करतलो. नांवाची स्तुती करतलो. Psalm Psalm 142:7 142:7 बंदखणींतलो म्हाका बंदखणींतलो भायर काड म्हाका भायर आनी काड हांव आनी तुज्या हांव नांवाची तुज्या स्तुती नांवाची करतलो. स्तुती Psalm करतलो. Psalm 142:7 142:7 बंदखणींतलो म्हाका भायर काड. म्हाका भायर काड हांव आनी हांव तुज्या तुज्या नांवाची स्तुती करतलो. तुझ्या नावाची स्तुती करतलो. सगळे दादले सांगात मेळोन, सगळे स्त्रियो सांगात मेळोन या. कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये फार संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पश्चामध्ये कष्टांच्या फार. पश्चावामध्ये फार सगळ्या संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पश्चामध्ये कष्टांच्या फार. पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या पश्चामध्ये फार. फार संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पश्चामध्ये कष्टांच्या फार. पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये फार. पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये फार. पश्चावामध्ये फार संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये फार. पश्चावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये पश्चावामध्ये फार सगळ्या संसाराची कापड कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चामध्ये फार. पश्चावामध्ये फार सगळ्या संसाराची कापड कर बाबा. ससनाच्या बाप्पा ससनाच्या हांव बाप्पा तुका भेटयता भेटयता ती मोगाच्या पुताची पुताची क्रिस्त सर्वंदराव कूड आणि रगत आमच्या आणि पथकांच्या आणि आमच्या सगळ्या पथकांच्या आणि संसाराच्या सगळ्या संसाराच्या सगळ्या पथकापासून संसाराच्या पथकांच्या परिपणापासून बहुमंगळ बाप्पा याकडे तुझ्या हातान भेटवून दिता बाप्पा हरी एका कोण किती जण कामाच्या अडचण येत असतात समस्या असतात इंटरव्ह्यू देऊन देऊन थकत गेला निराश गेला बाप्पा मागता बाप्पा तांची कापड कर तांच्या जिवितांत असले हर एक अडकळे काढणोडे बाप्पा काढणोडे बाप्पा बाप्पा मागता बाप्पा विशेष तरान कितले जण बाप्पा काम नसताना 3-4 वर्ष झाले बाप्पा तांका तो हात लाय बाप्पा स्पर्श कर बाप्पा बाप्पा कितले जण तांच्या घरा गोडची कोणी ना बाप्पा घराचे भाडे भरूंक EMI भरूंक लोन भरूंक पैसे नान बाप्पा कितले जण लोन काढून गेले बाप्पा तांचे लोन फारीक करूंक जायना लोन दिल्ले ग्राहक पाटी पडल्यात तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा कोणाकडे पैसे खाण घेऊन फ्रेंडाक हेल्प करूंक म्हणून दिले आज त्या फ्रेंडान पैसे पाटी देऊन बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा एजंटाक पैसे दिले बाप्पा एजंट पैसे खाण्यान धवला हर एकल्या तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा एक बहिणीची विजा जावंक आसा विजा नसताना बाप्पा ती काम करते असा राखून असा एक विजा मेळच्या पासून एक बरो स्पॉन्सर मेळच्या पासून बाप्पा हात लाय बाप्पा हात लाय बाप्पा हात लाय बाप्पा ताका बाप्पा ताच्या जिवितान तू काकूळ दाखय जॉन 8:12 तुझे उतर सांगता हांव संसाराचो उजवाड बाप्पा त्या बहिणीच्या जिवितान उजवाड फांकय आज कितली जण भाऊ बहिणी विजाच्या अडचणीन संपडल्यात त्या हर एकला तू स्पर्श कर जेजूच्या पवित्र आणि भलवून नावान मागता बाप्पा आमेन आमेन
आमेन. साम 55:22 तुझे वचन सर्वच प्रजे सोड आणि तो तुका सांभाळतो. प्रमाणिक पोषक तो खेरीस धडळूक दिवं सर. 55:22 तुझे वचन सर्वच प्रजे सोड तो तुका सांभाळतो. धडळूक दिवं सर. 55:22 तुझे वचन सर्वच प्रजे सोड आणि तो तुका सांभाळतो. प्रमाणिक खेरीस धडळूक दिवं सर. सगळे स्त्रियो संगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमच्या आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूळ गळती कर कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकूळ कर. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमच्या सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूळ संसाराची कर काकूळ बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूळ संसाराची कर काकूळ बाप्पा. कर बाप्पा. शासनाचे बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या अधी मोगाच्या पुताची मी आणि सगळ्या राजेचो ख्रिस्त तुझी आत्मोनी रे आमच्या पालकांच्या त्या संसाराच्या आपत्तीच्या परिपणापासून या आखरेच्या कणा जाता जाल्यार आमी दिंब्यात पडया दोन्ही हातांचे वयर बारया विशेष मागया आमच्या भुरग्यांक सुम्याच्या समर्पण दिव्या मागया आमचे भुरगे ह्या दिसांनी एक्झाम प्रिपरेशन करना सर कितले भुरगीं बोर्ड एग्जामाक प्रिपेअर करना सर देव ताका जाणवायन बरो देवन मागया बापा संसारातल्या सगळ्या भुरग्यांक तुझ्या हातात समर्पिता आमच्या घराण्याच्या भुरग्यांक तुझ्या हातात समर्पिता बापा तांकां तूं हात लाय तुझ्या पवित्रात्म्या तांकां भर जाणवायन तांकां भर हर एक वायट हॅबिट येतात वायट संगतपणांत एडिक्शन येता तांकां सुटका लाभय तांच्या फुडाराचेर तुजो आशीर्वाद घाल मागता बापा कितले भुरगे आवय बापायन सांगलें आयकनात हट्ट करतात बापा तांकां तुझ्या समर्पिता बापा बापा तांकां तूं सारक्या वाटेन चलोवंक आधार लाभय जाणवाय दी तांकां जे कितें सारकें आसा तें करूंक तांकां तूं शिकय तुवें आमच्या भुरग्यांक देणी दिलाय ती देणी तुज्या राजा पासत वापरूंक तूं तांकां यूज कर बापा तुज्या हातान भेटोवन दिता कितले भुरग्यांक खंयचे शिकल्ले खंयचे सब्जेक्ट कश्ट मारते आसात शिकल्ले मतीक वचना टिचरांनी शिकयल्ले कितेंच उडा सुरना बापा तांकां तुज्या हातान भेटोवन दिता बापा कितले भुरगीं वायट संगतपणांत आसात तांकां ह्या वायट संगतपणांत भायर हाड अक्रिस्तांव दादल्या फाटल्यान स्त्रिया फाटल्यान वेते आसात बापा तांचे काकूळ कर ड्रग्स अल्कोहोल सिगरेट असल्या मादक द्रव्या फाटल्यान आसात देवा तांकां तो हात लाय देवा तांकां तो हात लाय स्पर्श कर बापा बापा कितले युवा जण सैरीक सोदते आसात बरी सैरीक मेळचे पासत मागता बापा कितले काजारे जोडी भुरग्यांच्या देण्या पासत मागून आसा तांकां तुज्या हातान भेटोवन दिता बापा आमचे कुटुंब तुज्या समर्पिता
आमच्या कुटुंबाने तुझे शांती समाधान देऊन येऊनच्यापासून मागता बाप्पा. यानंतर कितलेच ना मागून असत रियेतल्या समा पिता रिओला एव्हलिन जुलियन मस्करेनस सुझन रॉड्रिगस सिरिल फर्नांडिस प्रेसिला डिसोजा हिल्डा डिसोजा माइकल सरिता कॉड्रस Maria Lobo, Julia D'Souza, Mebina Marshall, Laurencia Fernandez, Silvia Sajid, Anarita Coutinho, Susan Rodriguez, Felsi was या हर एका तुझ्या भुरग्यांक समर्पित बाप्पा. बाप्पा बेठोन दिता बाप्पा. आशिष म्हणल्या भुरग्याक ताजे सगळे गरजो ताजे सगळे फायनान्शियल इश्यूज तुझ्या बेठोन दिता. पिआराचे इश्यूज तुझ्या हातान बेठोन दिता बाप्पा. मागता नॅन्सी डेसा म्हणल्या बणीच्या सगळ्या गरजा पासत मागता बाप्पा. हे 3 वर्साचे भुरगे हॉस्पिटलांत एडमिट जाला. चेस्ट इन्फेक्शन आणि ऑक्सिजन ब्रिदिंगाचे इश्यूज असतात बाप्पा. तुझ्या हातान बेठोन दिता बाप्पा. विन्सेंट म्हणल्या बाबा समर्पित बाप्पा. बाप्पा सुमार तेंप जालो काम नासतना बाप्पा ताची तर काकूळ कर बाप्पा. रूथ म्हणल्या भुरग्याक समर्पित बाप्पा. आणि कितले भुरगे एक्झाम बरयता आसात तांकां तुझ्या पवित्र ज्ञान भर. केट सिरिल हॅनियल आज बर्थडे सेलिब्रेट करतात आणि कितले जण यालेन असतात आमच्या कुटुंबाचे असतात बर्थडे सेलिब्रेट करते असतात तांचेचो आशीर्वाद घाल. एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात तांचेचो आशीर्वाद घाल. जेनेसिया जुशल जियाना प्रिन्सन आणि कितले भुरगीं आमचे असतात या आमच्या चिल्ड्रन मिनिस्ट्री असतात तांचेचो आशीर्वाद घाल. अनिल म्हणल्या भुरग्याक तेव्हा तुझ्या समर्पिता बाप्पा. मागता बाप्पा त्या भुरग्याची कूड तुझे मध्ये तुझो आत्मोताचे थंय येता. 2 Corinthians 3:17 तुझो आत्मो आसा थंय स्वतंत्र आसा. हर एका पिडेतान स्वतंत्र आसा. त्या भुरग्याक कंप्लीटली जेजूच्या नांवान स्वतंत्र अनुभव करून दे. Raina, Gianna, Janik, Vijay, Hilda, Henry Fernandez, Margaret Reston, Milburn, Lucita Agnello, Ruth, Reese, Maria, Pratishta, Angeline, Santosh, Sandeep, Arun, Crystal, Daryl, Jacinta, Jitesh, Genesia, Jishel, Cinderella, James, Juliet, Nishma, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lina was Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Letitia, Mary D'Souza, Nancy Desa, Nancy Lobo, Pradeep Meneses, Rita D'Souza, Veronica Castellano, Victor, Vita, Vrunda, Rocky, Renvik, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver. तेव्हा हर एका भुरग्यांची तुझी दया दाखय म्हणून जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. Psalm 119, 105 तुझे उत्तर मुझे फावलान दिवो. 119, 105 उत्तर मुझे फावलान दिवो. Psalm 119, 105 उत्तर मुझे फावलान दिवो. सगळी संगता म्हणून घट्ट तला म्हणून या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या अपशामुळे कठीण कष्टांच्या अपशामुळे सगळ्या संसाराची काकूळ कठीण कष्टांच्या अपशामुळे सगळ्या संसाराची काकूळ कठीण कष्टांच्या अपशामुळे
सगळ्या कष्टांच्या संसाराची अपशामारिफात आमच्यानी सगळ्या कठीण कष्टांच्या अपशामरिफात आमच्याने सगळ्या संसाराची अपशामारिफात आमच्यानी कठीण सगळ्या कष्टांच्या अपशामरिफात आमच्याने सगळ्या जेजूच्या कठीण संसाराची कष्टांच्या अपशामारिफात आमच्यानी जेजूच्या सगळ्या कठीण संसाराची कष्टांच्या अपशामरिफात आमच्याने सगळ्या संसाराची अपशामारिफात कर सगळ्या बाप्पा संसाराची ओळखणार बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामरिफात अपशामारिफात आमच्यानी आमच्याने सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या अपशामरिफात अपशामारिफात आमच्याने सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट ये भगवंता देवा ये भगवंता देवा बळवंता ये भगवंता भगवंता अमर बळवंता ये भगवंता अमर आमच्यानी सगळ्या भगवंता देवा संसाराची भगवंता बळवंता भगवंता अमर आमच्याने सगळ्या संसाराची मला काकूट कर आमच्यानी हे सगळ्या भगवंता देवा संसाराची भगवंता बळवंता भगवंता अमर भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता अमर आमच्या सगळ्या संसाराची काकूट कर हालेलुया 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 God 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 is our God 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 या महिमा सगळ्या तुझ्या पद भुरग्यांक ह्या वरदान घडये पद तुझ्या आता समर्पित वंदितां बाप्पा पद आयज वर्णितां सगळो पद दीस ह्या भुरग्यांक समर्पित तुझ्या सगळ्या हालेलुया रातभर तांच्या हालेलुया कामाचे तू हालेलुया आशीर्वाद कर हालेलुया बेसवानी बर म्हण जेजूच्या नावान मरियमायच्या मदतीच्या मदतीन मागता आमेन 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 नमान मरिये कृपेन बरले समजे सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवा शिवरप्या खातीर अधिकारात आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या आणि सदा सर्वथा आमेन प्रेज द लॉर्ड Praise the Lord. विशेष रान तुम्ही कितले जण या लाईनीर आसात आमचे हर एका दिसा इंटरसेशन आसा 7:30 तावन 8:30 कोविडचो टाइम इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां ऍटलिस्ट 15 मिनिटां या इंटरसेशनाक जॉईन जाया आम्ही मागया सांगात म्हणून या दिसांनी स्पेशली मागया भुरग्यांपासून युवा जणांपासून विशेष मागण्याची गरज आसा मागया या आजमतीच्या सगळ्या गरजापासून मागया कोणाक टेस्टमनीज धाडूंक आसात या पेटिशन धाडूंक आसात 9900332411 या नंबराक धाडिया 9900 332411 ओके या नंबराक तुम्ही तुमचे टेस्टमनीज आणि पेटिशन धाडिया कोणाकी म्हणजे लागी उलोवंक आसा जाल्यार तुम्ही म्हाका ह्याच नंबराक मेसेज धाडा खंयच्या टायमार फ्री आसा तुमकां हांव कळीत करतलो ते तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू